असं होणारं बटाट्याचं सँडविच पाहणार आहोत। चला आपण साहित्य बघूया मग। इथे मी 2 मोठे बटाटे घेतलेत, उकडून स्मॅश करून घेतलेत। अर्धा छोटा चमचा आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट आहे। हा अर्धा छोटा चमचा चाट मसाला आहे। हे पाव चमचा काळी मिरी पावडर आहे। पाव चमचा जिरं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे। आणि इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय। हे बटर घेतलंय आणि हे टोमॅटो सॉस घेतले मी। आणि हे ब्रेड आहे, हे चिली फ्लेक्स आहे आणि हे मिक्स हर्ब आहे। हे ऑप्शनल आहे, तुम्ही चिली फ्लेक्सच्या बदली हिरवी मिरची बारीक चिरून पण वापरू शकता। तर इथे मी गॅसवरती पॅन ठेवले आणि त्याच्यामध्ये मी चमचाभर तेल टाकले। तेल किंवा बटर पण टाकू शकता तुम्ही। आणि आता ही तेल चांगलं गरम झाल्यावर मी जिरं घालून घेते। जिरं घातल्यावरती आता मी कांदा घालून घेणार आहे आणि परतून घेणार आहे। कांदा जास्त फ्राय करायचा नाही, आपल्याला थोडा कच्चाच राहायला पाहिजे कांदा। इथे 2 मिनिटभर मी परतून घेणार आहे। कांदा मिनिटभर परतून आता यात मी आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेणार आहे। पुन्हा 1 मिनिटभर परतून घ्यायचे, याचा कच्चेपणा निघून जाईल। आता यात मी उकडलेला बटाटा घालून घेते। मीठ घालून घेणार आहे, काळी मिरी पावडर आणि चाट मसाला। सर्व बटाट्याचं मिश्रण मी 2 मिनिटं चांगलं मिक्स करून घेतले आणि गॅस बंद केलाय। आता यात मी हे मिक्स हर्ब घालून घेते आणि चिली फ्लेक्स पण घालून घेणार आहे। पुन्हा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। बटाट्याचं मिश्रण गार झाल्यावरती मी बाउलमध्ये काढून घेतले। आता हे मी जे ब्रेडचे स्लाइसेस घेतले, इथे मी व्हाईट ब्रेड घेतले, तुम्ही ब्राऊन ब्रेड पण वापरू शकता। त्याच्या एका स्लाइसला मी सॉस लावून घेणार आहे। मी एका स्लाइसला सॉस लावून घेतले। आता हे मी दुसरा सॉस घेतला, त्याला मी बटर लावून घेणार आहे। तुम्ही हिरवी चटणी पण वापरू शकता, पण मी हिरवी चटणी ऑलरेडी बटाट्याच्या भाजीमध्ये टाकली आहे, त्याच्यामुळे मी याला बटर लावून घेणार आहे। आता या ब्रेडच्या स्लाइसेसमध्ये मी हे बटाट्याचं स्टफिंग भरून घेणार आहे। असं व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे। हे बटाट्याचं स्टफिंग व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं आहे ब्रेडवरती। तर मी दुसरा स्लाइस ह्याच्यावरती ठेवून देते। आपलं सँडविच रेडी झालं आहे। आता हे आपण टोस्ट करून घेणार आहे। तर ते गॅसवरती मी तवा ठेवला आहे, थोडंसं बटर घालून घेणार आहे आणि त्याच्यावरती मी हे सँडविच ठेवून देते। वरतून पण आपण बटर व्यवस्थित लावून घ्यायचे। दोन्ही साईडने चांगलं सँडविच भाजून घेणार, आपण टोस्ट करून घेणार आहे। आपले सँडविचेस दोन्ही साईडने छान भाजून घेतले मी प्लेटमध्ये काढून घेणार। इथे आपलं बटाटा टोस्ट सँडविच रेडी झालेलं आहे। ही जर बटाटा सँडविचची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा। एकदम इझी आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे। मुलांना टिफिनला देण्यासाठी पण खूप छान रेसिपी आहे। आणि जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला इमिडिएटली मिळेल।